कृषि सहकार कला क्रीडा उद्योग तसेच राजकीय क्षेत्र आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणारं नेतृत्व आज मितीला देशात दुसरं नाही। सर्व क्षेत्र पवार साहेबांनी आपल्या कार्य कौशल्याच्या जोरावर आपला वेगळा ठसा उमटविला आहे। सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांसमवेत त्यांचे राजकारण विरहित जिव्हाळ्याचे संबंध आहेत। सातत्याने समाजाच्या हिताचा विचार करताना त्यांनी आयुष्यातील 55 वर्ष देशाच्या राजकारणासाठी व्यतीत केले आहेत। आपल्या राजकीय अनुभवाच्या शिदोरीवर तीन पक्षांना एकत्रित आणून राज्यात महाविकास आघाडी सरकार स्थापन करून राज्यातील जनतेला विश्वास दिला। त्यांच्या या कुशल नेतृत्वातून आज त्यांच्याकडे यूपीएचे अध्यक्षपद देण्याबाबत प्रमुख विरोधी पक्षांमध्ये हालचाली सुरू आहे। देशातील एनडीए सरकारच्या विरोधात सक्षमपणे उभे राहण्याचे धाडस व सर्वसमावेशक घटकांचा विकास घडून आणण्याची क्षमता शरदचंद्रजी पवार यांच्याकडे असून 2024 निवडणुकीत पवार साहेब या देशाचे पंतप्रधान म्हणून विराजमान व्हावे अशा शब्दात कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या व्हर्च्युअल रॅली कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून कोरोनाच्या आवश्यक उपाययोजना करून कृष्णाई मंगल कार्यालय कोपरगाव येथे करण्यात आले होते। याप्रसंगी ते बोलत होते। या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस तसेच मित्रपक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। असं कुठलं क्षेत्र नाही आणि असा कुठला समाजातला घटक नाही ज्याबद्दल सर्वांचा अभ्यास नाही किंवा साहेबांचं त्या क्षेत्रामध्ये काम नाही। आणि म्हणून एक असं अनुभवी सर्व क्षेत्रातली माहिती असणारं सर्व क्षेत्रामध्ये काम केलेलं असं व्यक्तिमत्व साहेबांचं आहे। म्हणून आपल्या निवडणुकीनंतर जे घडलं ते फक्त साहेबच करू शकतात। आणि आपल्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं आणि आज त्याला 1 वर्ष पूर्ण त्या ठिकाणी झालं। आपल्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जर झालं तर बोलायचं झालं तर साहेबांचं विशेष लक्ष आपल्याकडे आहे आणि म्हणून आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे प्रयत्न जे जे कामं करणं गरजेचं आहे ते साहेबांकडे मांडल्यानंतर काही मिनिटातच त्याचं काय सोल्युशन आहे ते सांगण्याचं काम साहेब करतात। म्हणून आपल्या येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपली सर्व कामं मतदारसंघाचे मागणी लागतील असा विश्वास मला या ठिकाणी आहे। सर्वांना यूपीएचा अध्यक्ष त्या ठिकाणी मिळणार। 2024 हे पंतप्रधान पदाचे उमेदवार होती। आपण साहेबांचा 100वा वाढदिवस तर साजरा करणार परंतु 2024 पंतप्रधान म्हणून साहेब त्या ठिकाणी अशी आशा त्या ठिकाणी बाळगतो आणि साहेबांना त्यांच्या 80वा वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी देतो। निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव।